राधानगरी तालुक्यातील दूधगंगा धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढतीय. पाणलोट क्षेत्रात एकूण 522 मिलीमीटर पाऊस झाल्यानं कोल्हापूर शहराच्या थेट पाइपलाईन योजनेच्या जॅकवेलमध्ये पाणी पोहोचलंय. आमदार सतेज पाटील यांनी आपल्या फेसबुक पेजवर हा कोल्हापूरवासियांच्या स्वप्नपूर्तीचा क्षण असून यामुळे एक वेगळंच आत्मिक समाधान मिळत असल्याचं नमूद केलंय. दरम्यान जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी बिद्री कारखान्यानं या परिसरात केबल टाकण्याला परवानगी दिली असून त्यामुळे योजनेच्या कामातील अडथळे दूर होत असल्याचं सांगितलंय. थेट पाइपलाईन योजनेतील महत्त्वाचा टप्पा असलेल्या जॅकवेलचं काम पूर्ण झाल्यानंतर पाण्याची प्रतीक्षा होती. मात्र धरणातील पाण्याने यंदा तळ गाठल्याने कोल्हापूरकरांच्या मनात हुरहुर सुरू होती. काळम्मावाडी धरणातील पाणी पातळी थेट पाइपलाईन योजनेच्या इंटेक विहिरीच्या पातळीपेक्षाही अधिक खालावली होती. जवळपास 3 मीटरनं पातळी खाली गेली होती. धरणात 609 मीटरवर पाणी पातळी गेल्यानंतर जॅकवेलमध्ये पाणी येण्यास सुरुवात होणार होती. आज सकाळी धरणाची पाणी पातळी 616.10 मीटरवर पोहोचल्यानं मोठा टप्पा पार पडलाय. त्यामुळं इंटेक विहिरीतून जॅकवेलमध्ये पाणी पोहोचलं. जॅकवेलमध्ये पाणी आल्यामुळं आता पंपिंग यंत्रणेच्या माध्यमातून पाणी उपसा सुरू करण्यात येणार आहे. आज काळमवाडी आपली थेट पाईपलाईन योजनेतील जॅकवेलपर्यंत आपल्याला आज पाणी आज म्हणजे काल रात्री मध्यरात्री पाणी पोचलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जो होता तो आता पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडं पंपिंग करता पंप बसवायचं इन्स्टॉलेशनचं काम चालू आहे आणि बाकी सर्व हार्डल्स तिथले जे काय अडथळे होते ते ऑलमोस्ट पूर्ण झालेले आहे. अर्जुनवाडा हळदीमधील गॅप क्लोजर हे सगळे विषय पूर्ण झालेले आहे. हळदीपर्यंत आपले पाईप टेस्टिंग आणि क्लिनिंग सगळं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं थोड्याच कालावधीमध्ये आपली पाईपलाईनचं काम पूर्ण 100% काम पूर्ण होईल. बिद्री सहकारी साखर कारखाना परिसरात केबल टाकण्यासाठी कारखाना संचालक मंडळानं मंजुरी दिली असल्याचं सरनोबत यांनी सांगितलं. ते बिद्रीवरनं जे आपल्याला लाईट घ्यायचं होतं कनेक्शन, त्या अनुषंगानं आपल्याला बिद्री कारखान्यानं त्यांच्या हद्दीतून केबल टाकण्याची परवानगी आजच आपलं पत्र प्राप्त झालेलं आहे. ते पण विषय मोठा विषय महत्त्वाचा होता. गेली 2-3 वर्ष तो पेंडिंग होता. तो पण आपल्याला मान्य KP वाडील साहेब व तिथले डायरेक्टर संचालक मंडळाने सहकार्यामुळं तो विषय आता मार्गस्थ झालेला आहे. त्यामुळं थेट पाईपलाईनचे मधील सर्व अडथळे ऑलमोस्ट पूर्ण झालेले आहेत त्याच्यामध्ये. दरम्यान थेट पाइपलाईन योजनेच्या मंजुरीपासून योजनेला मूर्त स्वरूप येण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे आमदार सतेज पाटील यांनी जॅकवेलमध्ये पाणी पोहोचण्याचा क्षण कोल्हापूरकरांच्या स्वप्नपूर्तीचा आणि आत्मिक समाधान देणारा असल्याचं म्हटलंय.